Hello students, welcome to Aditi Devi's tutorial again. As you know that we are studying our 8th chapter metallurgy. In that the last process of concentration is leaching, which is very easy method. Mostly in this method how the concentration is done, the ore is heated with or mostly mixed with sodium bicarbonate or sodium hydroxide NaOH or Na2CO3 सोडियम कार्बोनेट बरोबर त्याला फक्त भिजवून ठेवतात त्या ओअरला. त्यामध्ये गँग पार्टिकल त्या सोल्युशनमध्ये बिलकुल डिझॉल्व होत नाही, त्यामुळे ते इझिली सेपरेट केले जातात आणि ओअर मात्र त्यामध्ये कंप्लीट डिझॉल्व होतं. त्यामुळे लीचिंग मेथडवर खूप क्वेश्चन माझ्या मते येणार नाही, कारण पेज नंबर 102 वर तुम्हाला दिलेला आहे लीचिंग प्रोसेस. बट दिस लीचिंग प्रोसेस वी आर गोइंग टू लर्न in the next method, that is extraction of aluminum. So read this once, very easy. The ore is mostly soaked in solution of NaOH or Na2CO3. So this is very easy method of leaching concentration of ore. Now the after concentration, for getting pure form of metal, the process extraction is done. आता एक्स्ट्रॅक्शन करायचं म्हणजे त्याच्या खूप प्रोसेस आहेत. या प्रोसेस डिपेंड असतात रिॲक्टिव्हिटीवर. हायली रिॲक्टिव्ह मेटलसाठी एक्स्ट्रॅक्शनची मेथड वेगळी असते, मॉडरेटली रिॲक्टिव्ह मेटलची वेगळी. सेम जे लेस रिॲक्टिव्ह मेटल आहे किंवा लिस्ट असतील नोबल मेटलसारखे, त्यांची एक्स्ट्रॅक्शन प्रोसेस एकदम सोपी अशी. तिघांच्याही वेगवेगळ्या आहेत. पहिल्यांदा आपण बघणार आहोत हायली रिॲक्टिव्ह मेटल्सचं एक्स्ट्रॅक्शन कसं केलं जातं. या एक्स्ट्रॅक्शनमध्ये मोस्टली पहिले तर कॉमन सेन्स कॉन्सन्ट्रेशन होणार अकॉर्डिंग टू विच टाईप ऑफ ओअर इट इज. क्लोराईड आहे, कार्बोनेट्स आहेत की सल्फाइड्स आहेत, अकॉर्डिंग टू दॅट कॉन्सन्ट्रेशनची प्रोसेस अप्लाय होते. त्यानंतर त्या हायली रिॲक्टिव्ह मेटलमध्ये आपल्याला माहिती त्यांच्यामधले कटायन आणि अनायन असतात विथ ग्रेट फोर्स ऑफ अट्रॅक्शन, आणि ह्यांची ॲबिलिटी असते इलेक्ट्रॉन डोनेट करायची मेटल्सची. म्हणून इलेक्ट्रोलिसिस मेथडने मोस्टली हायली रिॲक्टिव्ह मेटल्स हे एक्स्ट्रॅक्ट केले जातात. इन दॅट केसेस 2 रिॲक्शन्स टेक्स प्लेस. आणि इलेक्ट्रोलिसिसमध्ये यू नो दॅट वी यूज 2 कार्बन रॉड्स, ग्रॅफाईटचे किंवा कार्बनचे रॉड म्हणतो आपण त्याला, विच ॲक्ट ॲज ॲनोड अँड 1 रॉड इज कॅथोड. मग ॲनोड आणि कॅथोड इलेक्ट्रोलिसिससाठी जर यूज होत असतील तर कॅथोडकडे जो आपला नेगेटिव्हली चार्ज इलेक्ट्रोड असतो त्याच्याकडे पॉझिटिव्हली चार्ज आयन्स मोस्टली अट्रॅक्ट होतील. मग कॅथोड रिजन आणि ॲनोड रिजनकडे इलेक्ट्रोलिसिसच्या प्रोसेसमध्ये ज्या रिॲक्शन होतात त्या रिॲक्शन, त्यामध्ये सोडियम क्लोराईडच्या रिॲक्शनचं एक्झाम्पल तुम्हाला टेक्स्टबुकमध्ये एक्सप्लेन केलेलं आहे 102 अँड 103 पेजवर. 103 पेजवर दोन्ही रिॲक्शन प्रिंटेड आहे, ऑक्सिडेशन आणि रिडक्शनची. आणि आपण हे बघितलेलं पण आहेत की व्हॉट इज ऑक्सिडेशन इन टर्म्स ऑफ लूजिंग ऑर गेनिंग इलेक्ट्रॉन, की टू लूज इलेक्ट्रॉन फॉर्मिंग पॉझिटिव्ह आयन, कोणती ऑक्सिडेशन आहे कोणती रिडक्शन प्रोसेस आहे अकॉर्डिंग टू द electron donating and receiving process in 3rd chapter. So according to that there are 2 reactions given in your textbook on page number 103 at the top of Maharashtra board science 1 textbook. Cathode ची रिॲक्शन दिलेली आहे, दॅट मीन्स सोडियमचे पॉझिटिव्ह आयन्स हे नेगेटिव्ह इलेक्ट्रोडकडे अट्रॅक्ट होतील, दॅट इज कॅथोडकडे अट्रॅक्ट होतील. दॅट मीन्स आफ्टर लूजिंग 1 इलेक्ट्रॉन दे फॉर्म्स सोडियम सॉलिड आयन्स. आणि ॲनोडकडे काय होईल की जो क्लोरीन आयन आहे नेगेटिव्ह आपला, तो आहे आपला अनायन. अनायन ॲनोडकडे अट्रॅक्ट होणार आहे, त्यामुळे नेगेटिव्हली चार्ज आयन जो आहे तो ॲनोडकडे जाताना 1 इलेक्ट्रॉन तो रिसीव करेल अँड देन वी गेट chlorine in gaseous form, that is reduction. So remember that 2 reactions. Now I am going to explain extraction of aluminum
the very important process. Now see, according to your textbook, in your textbook the very basic information of aluminum is given as its symbol, its atomic number, electronic configuration, which is again actually very easy. We have learnt it in chapter 2 also, that aluminum is a element in third period. Therefore its atomic number is 13, electronic configuration 283, valency is 3, very basic information. And the aluminum, as it is highly reactive metal, we do not get it in its pure form or like noble metals. So it is with its impurities, which call it as ore mineral, and its name is bauxite. So the molecular formula for bauxite is, bauxite is the ore of aluminum, and its molecular formula is, so remember the name, bauxite is ore of aluminum having chemical formula Al2O3 dot number of water molecule. Not only this, along these some impurities are also present, which we call it as gang. So Al2O3 dot H2O is the chemical formula for bauxite, which is the name of ore of aluminum, and in this 30% to 70% of aluminum oxide is present, and remaining part is gang. See, 30 to 70%. How is the ore? Depend on that. कधी कधी 30% असेल, कधी 70% पर्यंत सुद्धा ॲल्युमिनियम ऑक्साईड असतं आणि बाकीचे गँग असतात. आता ॲल्युमिनियमचं extraction, that means getting pure form of aluminum, takes place in two main processes. First is concentration of bauxite, and then as it is a highly reactive metal, त्याचं extraction आपल्याला करावं लागेल electrolysis method ने. So concentration of aluminum and इलेक्ट्रोलिसिस ऑफ ॲल्युमिना. ॲक्च्युली ती प्रोसेस मी एक्सप्लेन करेल नंतर तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये. पण ॲल्युमिनियमचं पहिले कॉन्सन्ट्रेशन होईल. कॉन्सन्ट्रेशन करणं म्हणजे गँग सेपरेट करणं. अँड फॉर ॲल्युमिनियम, फॉर बॉक्साईट, द लिचिंग मेथड ऑफ कॉन्सन्ट्रेशन यूज केली जाते. बट दिस मेथड वॉज इन्व्हेंटेड बाय 2 सायंटिस्ट ॲट अ टाईम. जस्ट फ्यू डेजचा डिफरन्स होतात दोघांनी जेव्हा या प्रोसेस जगासमोर आणल्या कॉन्सन्ट्रेशनच्या ॲल्युमिनियमच्या. त्यामुळे दोघांची ही प्रोसेस आपल्याला स्टडी करायची आहे. एक आहे बेयर्स मेथड आणि एक आहे हॉल्स मेथड्स. बेयर्स अँड हॉल्स आर द सरनेम्स ऑफ द सायंटिस्ट. सो इन ऑनर टू देम, देअर सरनेम्स आर given to these two processes of concentration of bauxite by leaching process. आणि बेयर्स आणि हॉल्सची प्रोसेस डिफरंट कशी आहे, का डिफरंट आहे आणि काय फरक आहे दोघांच्याही प्रोसेसमध्ये. अगदी स्लाइट डिफरन्स आहे. तो डिफरन्स विथ ऑल द रिॲक्शन्स आय एम गोइंग टू एक्सप्लेन यू, अँड दॅट प्रोसेसेस आय एम गोइंग टू एक्सप्लेन यू अकॉर्डिंग टू द textbook. Okay. Hello, welcome again. Now as you see, I have written some important points of Bayes method even at the top with the name of bauxite, or in bracket I have written the impurities present in the bauxite, or along with that silicon oxide SiO2, ferric oxide Fe2O3 and titanium oxide किंवा त्याला स्टॅनिक ऑक्साईड पण म्हणतात TiO2. ह्या 3 इम्प्युरिटीज असतात बॉक्साईडच्या ओर बरोबर. त्याचं कॉन्सन्ट्रेशन होतं लिचिंग प्रोसेसने. बेयर्सची जी मेथड आहे, यू कॅन राईट वन स्टेटमेंट ॲट द स्टार्टिंग दॅट गेटिंग ॲल्युमिना फ्रॉम बॉक्साईट, दिस होल प्रोसेस इज नोन ॲज कॉन्सन्ट्रेशन ऑफ बॉक्साईट और बेयर्स मेथड. बेयर्स मेथडने काय सांगितलं, बेयर्सने गेटिंग alumina from the bauxite is known as Bayes method. How it is different from Hall's method ते मी एक्सप्लेन करते.
सगळ्यात पहिले काय केलं जातं, आपलं जे ओअर आहे ते बॉल मिलमध्ये पहिले ग्राउंड केलं जातं, पावडर्ड फॉर्म बनवले जाते. आफ्टर पावडर्ड फॉर्म इट इज गेट लीच्ड विथ concentrated solution of sodium hydroxide. While writing in the exam, instead of writing spelling of sodium hydroxide, try to write its molecular formula NaOH. Due to that you can save your time. Without writing the whole spelling, write its molecular formula. With NaOH, at 140 to 150 degrees Celsius in a digester for 2 to 8 hours. खूप इझी कन्सेप्ट आहे. पहिल्यांदा बॉक्साईट ओअर बॉल मिलमध्ये ग्राउंड केलं, पावडर्ड फॉर्म केली. ती पावडर्ड फॉर्म आता एका टँकमध्ये कॉस्टिक सोडा, NaOH इज ऑल्सो नोन ॲज कॉस्टिक सोडा, इझिली अवेलेबल इन मार्केट. त्या कॉस्टिक सोड्याबरोबर हे बॉक्साईट पूर्णपणे लीच केलं जातं, म्हणजे मिक्स केलं जातं ॲट 140 डिग्री सेल्सिअस टू 150 डिग्री सेल्सिअस इन अ डायजेस्टर, अ टँक. मोस्टली ज्या टँकमध्ये हीट करणारे आपण ते बॉक्साईट, ते ओअर, त्याला डायजेस्टर म्हणायचं. ही प्रोसेस 2 to 8 आवर्सपर्यंत चालते, जोपर्यंत ते डिझॉल्व्ह होत नाही. आता त्यामध्ये ह्या ज्या इम्प्युरिटीज आहेत 3, त्यापैकी Fe2O3 आणि TiO2 हे सोल्युशन बरोबर, म्हणजे NaOHच्या सोल्युशन बरोबर ते डिझॉल्व्ह होत नाही. दे डू नॉट डिझॉल्व्ह विथ सोल्युशन ऑफ NaOH, सो दे आर गेट इझिली सेपरेटेड बाय फिल्ट्रेशन. बट सिलिकॉन ऑक्साईड, दॅट इज सँड, वाळू वगैरे आपण म्हणू, SiO2 मात्र त्या सोल्युशनमध्ये डिझॉल्व्ह होऊन जाते. डिझॉल्व्ह झाल्यावर त्याचं तयार होतं सोडियम सिलिकेट. ते पण सेपरेट करणं इझी असतं. पुढे हे सेपरेट केलं जातं अँड ते इट फॉर्म सोडियम सिलिकेट. आता ओअरमध्ये आपला ॲल्युमिनियम ऑक्साईड आहे, तो जेव्हा लीच होतो सोडियम हायड्रॉक्साईड बरोबर, जेव्हा बॉक्साईड आपलं सोडियम हायड्रॉक्साईड बरोबर लीचिंग प्रोसेस होईल, इट फॉर्म्स फर्स्ट प्रॉडक्ट, वी गेट सोडियम ॲल्युमिनेट. द नेम ऑफ दिस कंपाऊंड इज sodium aluminate. Bauxite dissolves in NaOH solution and water soluble sodium aluminate is formed. एकदा सोडियम ॲल्युमिनेट मिळालं की त्यानंतर ते सोडियम ॲल्युमिनेट, कारण आपण 150 to 140 डिग्री सेल्सिअसला हीट केलं आहे, मग त्याला कूल केलं जातं. परत पाणी ॲड करून, त्याच्यामध्ये पाणी ॲड करून त्याचं टेम्परेचर डिक्रीज केलं जातं अप टू 50 डिग्री सेल्सिअस. आणि ह्या प्रोसेसमध्ये ॲल्युमिनियम हायड्रॉक्साईड फॉर्म होतं बिकॉज इट रिॲक्ट्स विथ वॉटर. आपल्याला काय मिळालं आहे, बॉक्साईटपासून विथ इन दी सोल्युशन बाय लीचिंग प्रोसेस वी गेट sodium aluminate. Then sodium aluminate is cooled up to 50 degree Celsius in adding with, or it is get diluted with water. Due to this the reaction takes place in sodium aluminate and water and we get aluminium hydroxide. Then this aluminium hydroxide is again calcined at 1000 degree Celsius and then at last we get alumina. That means Al2O3 with 3 molecules of water. Means AlOH ला आपण हीट करतोय, ॲल्युमिनियम हायड्रॉक्साईडला आपण हीटिंग दिलं, कॅल्साईन केलं. ॲज रोस्टिंग कॅल्साईन प्रोसेस आपल्याला पुढे शिकायची अजून. तर हीट केलं 1000 डिग्री सेल्सिअसला अँड फ्रॉम दॅट ॲल्युमिनियम हायड्रॉक्साईड आपल्याला मिळालं Al2O3 नोन ॲज ॲल्युमिना. So getting alumina from bauxite up to this is known as concentration of bauxite by Bayer's method, because Bayer had used sodium hydroxide, that is caustic soda, and Hall used sodium bicarbonate, Na2CO3 त्याने वापरलं, याने NaOH वापरलं. आणि त्यामुळे दोघांच्या मेथडमध्ये फरक काहीच नाही आहे. फक्त लीचिंग प्रोसेस कोणत्या कंपाऊंड बरोबर केली, NaOH बरोबर केली तर ती बेयर्स मेथड, Na2CO3 असेल इथे तर मात्र ती असते हॉल्स मेथड. प्रोसेस मला वाटतं तुम्हाला कळली असेल. मी परत एकदा सांगते, बॉक्साईट लीच झालं NaOH बरोबर फर्स्ट टाईम. या लीचिंग प्रोसेसमध्ये बाकी हे जे गँग पार्टिकल जे डिझॉल्व होतं ते नंतर परत एकदा सेपरेट केलं जातं. जे डिझॉल्व होत नाही ते फिल्ट्रेशन प्रोसेसने सेपरेट होईल. इट इज
mostly the filtration process according to that particular gang. But what happened with bauxite? Bauxite is Al2O3 dot some water molecule. When it is leached with NaOH, we get sodium aluminate. Then sodium aluminate is cooled with water, we get aluminum hydroxide. From aluminum hydroxide, after again heating it at 1000 degrees Celsius, we get alumina. Al2O3 is alumina. Whole this process is known as Bayes method, and therefore all the main points I have written on the board. Now I am going out from of the video for few seconds. You can take a snap or take a screenshot of the board so that you will get whole method of Bayes for concentration of bauxite. Okay, you can take, I have written all the impurities, gang, leaching process, etc. Okay, I think you all have taken the snap. So okay, आजच्या व्हिडिओमध्ये मी बेयस मेथड एक्सप्लेन केली. इन नेक्स्ट मेथड और नेक्स्ट व्हिडिओ वी विल डिस्कस अबाउट हॉल्स मेथड अगेन द सेम, गेटिंग alumina from bauxite. So in next video we will see Hall's method, concentration of bauxite, that is alumina. Okay, till next video, bye bye, and do study and please do very concentrately Bayes method. Okay, bye bye.